पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली 6 महिने कालावधीचे कोर्सेस प्लंबर, इलेक्ट्रिशियन, रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंग, वेल्डर अँड फॅब्रिकेशन 4 महिने कालावधीचे कोर्सेस इलेक्ट्रो प्लंबर, इलेक्ट्रो वेल्डर, सोलर इलेक्ट्रिशियन आणि फॅब्रिकेशन तसेच 2 महिने कालावधीचे कोर्सेस कॉम्प्युटर हार्डवेअर अँड नेटवर्क मेंटेनन्स, मोबाईल रिपेरिंग आणि सीसीटीव्ही इन्स्टॉलेशन अँड मेंटेनन्स। सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची शिक्षणाची अट नाही, तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय। अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887 31 66 71 आणि 94 20 20 61 90। अन्यायकारक 4 श्रमसंहितांशी संबंधित राज्य नियम व महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक मागे घेण्यात यावं, आशा व गटप्रवर्तक यांच्या 4 महिन्यांचा थकीत मोबदला मिळावा यासह विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आला। जिंदाबाद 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 मिळालाच पाहिजे मिळालाच पाहिजे मिळालाच पाहिजे मिळालाच पाहिजे मिळालाच पाहिजे मिळालाच पाहिजे जिंदाबाद जिंदाबाद सीआईटीयू जिंदाबाद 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 लढेंगे जीतेंगे लढेंगे जीतेंगे लढेंगे जीतेंगे जय जवान जय किसान जय जवान जय किसान जय जवान जय किसान भारतीय सैनिकांना लाल सलाम लाल सलाम लाल सलाम भारतीय सैनिकांना लाल सलाम लाल सलाम लाल सलाम भारतीय सैनिक जिंदाबाद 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 भारतीय सैनिक जिंदाबाद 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 आशा व गटप्रवर्तक एकजूट जिंदाबाद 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 आशा व गटप्रवर्तक एकजूट जिंदाबाद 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 4 महिन्याचा थकीत मोबदला मिळालाच पाहिजे मिळालाच पाहिजे मिळालाच पाहिजे 4 महिन्याचा थकीत मोबदला मिळालाच पाहिजे मिळालाच पाहिजे मिळालाच पाहिजे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।